आपण ते पीठ मुरलंय, बघूया कसं झालंय ते मी दाखवते. आता याचा गोळा कसा बनवायचा, लोळा मी तुम्हाला सांगणार आहे. थोडासा मैदा लावायचा आहे, मैदा घ्यायचा आहे. तांदूळाचं पीठ असेल तरी चालतं. असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे त्याचे. बघा असे गोळे तोडायचे छोटे छोटे, झाकून ठेवते. पण कसे घडायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. लोळे बनवायचे. हाताला मैदा लावून घ्यायचा आहे. त्याला खालून मैदा लावायचा आणि अशी घडी घालायची. हे असं सगळ्या बाजूने पूड वाळून घ्यायची त्याची. हाताला चिकटायला लागल्यानंतर थोडं पीठ लावायचं. असं सगळ्या बाजूने ते छान वाळून घ्यायचं आणि उलटा करून त्याला असं फिरवायचं गोल. आणि अशा पद्धतीने त्याला इथे बंद करायचं आणि ते पिठात बुडवून एक एक आपण ताटात काढून घेऊया. हे असे सगळे गोळे बनवायचे आहेत. हे गोळे ओल्या कपड्यात आपण झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने ओला कपडा अंथरून घ्यायचा आणि याच्यामध्ये ते गोळे ठेवायचे आणि हे गोळे झाकून ठेवायचे, नाहीतर ते सुकून जातील. असे सगळे गोळे बनवून झाकून ठेवायचे. त्याच्यानंतर आपण मांडे बनवणार आहोत. अशा पद्धतीने सगळे गोळे बनवून घ्यायचे आणि यांना आता ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं 10 ते 15 मिनिटं. दहा ते 15 मिनिटांनी आपण मांडे बनवायला सुरुवात करूया. आपण जे गोळे भरलेले होते ते छान बसून गेलेले आहेत. आता आपण याचे मांडे बनवणार आहोत. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि हे बी लावायला पीठ घेतलेलं आहे, मैदा. माझ्याकडे असं स्टँड बनवून घेतलेलं आहे मी. हे मी गॅसवर ठेवते आहे. आणि या स्टँडवर मी खापर ठेवणार आहे. असं माझ्याकडे कढई आहे. अशी उलटी ठेवायची त्याच्यावर. आधी गॅस पेटवून घ्यायचा आणि मग कढई ठेवायची. अशा पद्धतीने ठेवायचं. हे 2 गोळे मी घेतलेले आहे. अशा पद्धतीने त्यांना थापून घ्यायचं आहे. कोपऱ्यात काठाने त्यांना मोठं बनवायचं आहे, स्प्रेड करायचं.
आधी हाताने असं करून घ्यायचं, थोडंसं मोठं, आणि असंच त्याला थापत चालायचं. तुमच्याकडे मोठं पोळपाट असेल तर मोठं पोळपाट घ्या, नाही तर मोठी परात घ्यायची त्याच्यासाठी. याच्यात आपण पुरण भरणार आहोत. जे आपण बनवून ठेवलेलं आहे पुरण ते भरायचं त्याच्यात. थोडंसं तेलाचा हात लावायचा, ते पसरवून घ्यायचं. तुम्ही पुरण थोडं कमी घाला सुरुवातीला, आणि नंतर तुम्हाला ज्यावेळेस पोळी जमायला लागली त्यावेळेस थोडं जास्त पुरण घालून केलं तरी चालेल. आता ही दुसरे जे आहे बनवलेली आपण चपाती थोडीशी मोठी करून ती याच्यावर ठेवायची पुरण मध्ये टाकल्यानंतर, आणि चारी बाजूने सगळ्या बाजूने ती पॅक करून घ्यायची छान. बघा अशा पद्धतीने पॅक करायची. त्याच्यानंतर थोडीशी हातावर मोठी करायची. मोठी केल्यानंतर लाटून घ्यायची. काठाने लाटायची पोळी लाटताना, आणि खूप आतर लाटायची, वर लाटायची, अशी खूप रगडून नाही लाटायची. आता हिला हातावर घेऊन फिरवायची आपल्याला. थोडी मोठी लाटल्यानंतर थोडंसं असं करून घ्यायचं, आणि अशा हातावर घ्यायची उलटी, आणि ती दुसऱ्या हातावरून अशी फिरवत चालायची. अशा पद्धतीने ह्याच्यावर टाकायची.